90वा मनुस्मृती दहन दिन यावेळी साजरा करण्यात आला. 25 डिसेंबर रोजी हा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. महाड येथेही मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते आणि या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा करत आहे. तर साताऱ्यातही पाटेपाल येथे हा कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे. मनुस्मृती दहन करून महिला मुक्ती आणि मानवी जगात मुक्तीचा संदेश देणारा हा खरतर दिवस आहे. 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे बाबासाहेबांनी मनुस्मृती या कलंकित पुस्तकाचे जाहीर दहन केले. या पुस्तकाला धार्मिक आदेश मनुचा कायदा म्हणत या मनुच्या पिलावळीने येथे स्त्रिया आणि बहुजनांवर वर्षानुवर्ष गुलामी आणि अपमानास्पद जीवन जगण्याचे आणि हे आपल्या धर्मातच आहे असा गैरसमज वाढून हे अत्याचार सहन करण्याची मानसिकता तयार केली होती. म्हणून हे पुस्तकात जाणून बाबासाहेबांनी आम्हाला गुलामगिरीमधून मुक्त केले. म्हणून हा आमचा स्त्री मुक्ती दिन समजला जातो असं महिलांचं मत आहे. काही मनवादी या संघटनेबद्दल गैरसमज पसरून बाबासाहेबांच्या विषयी गैरसमज पसरून धार्मिक तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न पडदाडून करत असतात. बाबासाहेब हिंदू धर्माचा द्वेष करतात असे जर ते म्हणत असतील तर मनुस्मृतीसोबत इतर हिंदुत्वाचे ग्रंथ सुद्धा सहजपणे जाळू शकले असते. असे काय होते मनुस्मृतीमध्ये हे आपण आता पाहूया. पहिलं तर हे आहे नारी मगती पुत्री पत्नी माता किंवा कन्या युवा वृद्धा कोणत्याही स्वरूपात असो ती कधी स्वतंत्र राहायला नको. मनुस्मृती अध्याय 9 श्लोक 2 ते 6 यामध्ये दुसरा भागात येते की पती पत्नीचा केव्हाही त्याग करू शकतो, तिला गहाण ठेवू शकतो, विकू शकतो, परंतु स्त्रीला या प्रकारचा कोणताही अधिकार नाही. कोणत्याही स्थितीमध्ये विवाहानंतर पत्नी सदैव पत्नीच राहत असते. तिसऱ्यामध्ये इथे अध्याय 9वा श्लोक 45 संपत्ती आणि मिळकतीवर अधिकार किंवा दावा करण्याचा अधिकार नाही. शूद्रांच्या स्त्रिया सुद्धा दास आहेत. स्त्रीला संपत्ती ठेवण्याचा अधिकार नाही. स्त्रीच्या संपत्तीचा मालक तिचा पती पुत्र किंवा पिता असेल. अध्याय क्रमांक 9 श्लोक 416 मध्ये लिहितात ढोर गवार शूद्र आणि नारी हे सर्व धारण करणे योग्य आहेत म्हणजे स्त्रियांना ढोरासारखे मारता येऊ शकते. अध्याय क्रमांक 8 श्लोक 299 मध्ये त्यांनी लिहिलेलं आहे असत्य ज्या प्रकारे अपवित्र असते त्याच प्रकारे स्त्रिया सुद्धा अपवित्र असतात. शिकायचा शिकवायचा वेदमंत्र म्हणायचा व उपनयन करण्याचा स्त्रियांना अधिकार नाही. मनुस्मृती अध्याय 2 श्लोक 66 आणि अध्याय 9 श्लोक 18 स्त्रिया शेवटी नरकातच जाणाऱ्या असल्यामुळे त्यांना यज्ञकार्य किंवा दैनिक अग्निहोत्र सुद्धा करण्याचा अधिकार नाही. म्हणजे नरकाचे द्वार त्यांच्यासाठी खुले आहे. मनुस्मृती अध्याय क्रमांक 11 श्लोक 36 आणि 37 यज्ञ कार्य करणाऱ्या किंवा वेदमित्र बोलणाऱ्या स्त्रियांच्या हाताचे भोजन ब्राह्मणांनी व्यर्ज मानावे. स्त्रियांनी केलेले सर्व यज्ञ कार्य अशुभ असल्याने देवांना स्वीकार्य नाही. मनुस्मृती अध्याय 4 श्लोक 205 आणि 206 मनुस्मृती प्रमाणे स्त्री पुरुषांना मोहित करणारी असते. मनुस्मृती अध्याय 2 श्लोक 414 स्त्री पुरुषांना दास बनवून पदनष्ट करणारी असते. मनुस्मृती अध्याय 2 श्लोक 214 स्त्री एकांताचा दुरुपयोग करणारी असते. मनुस्मृती अध्याय 2 श्लोक 215 स्त्री संभोग प्रिय असते त्यासाठी ती वय किंवा कृपता सुद्धा बघत नसते. मनुस्मृती अध्याय 9वा श्लोक 114 स्त्री चंचल आणि हृदयहीन पतीशी एकनिष्ठ न राहणारी असते. मनुस्मृती अध्याय 2 श्लोक 115 स्त्री केवळ शय्या आभूषण आणि वस्त्र यावरच प्रेम करणारी वासनायुक्त बेईमान ईर्ष्याखोर दुराचारी असते. मनुस्मृती अध्याय क्रमांक 9वा श्लोक 17 सुखी संसारासाठी स्त्रियांसोबत कसे राहावे यासाठी हा म्हणू सांगतो स्त्रियांनी जीवनभर आपल्या पतीच्या आज्ञेचे पालन करायला पाहिजे. मनुस्मृती अध्याय 5वा श्लोक 115 पती दुराचारी असो इतर स्त्रीवर असक्त असो दुर्गणांचे भांडार असो नपुसक असो कसाही असला तरीही स्त्रीने पतिव्रता होऊन देवासारखी त्याची पूजा करायला पाहिजे. मनुस्मृती अध्याय 5वा श्लोक 154 या कटारगंगा मनुस्मृतीला आग लावून बाबासाहेबांनी संपूर्ण भारतातील शोषी पिढी बहुजन आणि सर्व जाती जमातीमध्ये स्त्रियांवरच होणारा अन्याय दूर केला. संपूर्ण भारतीयांवर अनंत उपकार केले आहेत.
म्हणूनच या पाशवी नियमावर सर्वांनाच मुक्ती मिळवून दिली आहे हे निर्विवाद सत्य आहे. म्हणूनच या खऱ्या अर्थाने स्त्री मुक्ती दिन मानला जातो. या दिनी बाबासाहेबांनी ही मनुस्मृती जाळली आणि त्याच्या प्रत्यर्थ नंतर 25 डिसेंबर हा मनुस्मृती दहन दिन म्हणून साजरा केला जातो. महाडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महिलांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत हा दिन साजरा केला. तर साताऱ्यातल्या पाटकवान येथेही हा दिवस साजरा करण्यात आला. पाहुयात या दोन्ही ठिकाणची ही काही क्षणचित्रे. त्याचबरोबर माझ्या इथे उपस्थित असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, इतर कार्यकर्त्या आणि माझ्या पुढे समुदायामध्ये उपस्थित असणारे आमचे बनसोले सर, माझे काही विद्यार्थी दिसत आहेत इथं, त्याचबरोबर माझ्या सर्व महिला भगिनी आणि आज मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सर्व माझ्यापेक्षाही ज्येष्ठ असणारे कार्यकर्ते आणि बंधू भगिनी, खरं तर जेव्हा खंडाईत सर आमच्या कॉलेजमध्ये आले आणि निमंत्रण दिलं आणि मॅडम या अंगानं तुम्ही बोला असं मला सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्त्रीविषयक विचार आणि मनुस्मृती दहन आणि त्या अंगानं स्त्रियांच्या मध्ये आज झालेली जागृती, खरं तर सर मला असं म्हणायचं आहे की हा महिला मेळावा घेताना महिलांच्यापेक्षा आज सुद्धा आमच्याकडून आमच्या असणाऱ्या सगळ्या बंधूंची संख्या अधिक वाढतीये. बाबासाहेबांच्या विषयी मी वेळोवेळी वाचतच होते पण जेव्हा हा विषय माझ्यापुढे आला तेव्हा पुन्हा एकदा मी नव्यानं अगदी सूक्ष्मपणे वाचायला सुरुवात केली स्त्रियांच्या विषयीचे असणारे विचार आणि तेव्हा माझ्या असं लक्षात आलं म्हणजे वाचनामध्ये आणखी आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा एक महामानव, जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी भाषण द्यायला जायचे तेव्हा जेवायचे नाही तर जेवण घ्यायचे नाहीत यासाठी की स्त्रियांनी उगीच स्वयंपाकामध्ये गुंतू नये, त्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. म्हणजे किती सूक्ष्म आणि बारकावेचे विचार होते आणि दूरदृष्टिकोन होता की माझ्या स्त्रिया सगळ्या बाहेर पडल्या पाहिजेत आणि प्रत्यक्षात त्या विचारासाठी किंवा ज्याला आपण म्हणतो की स्वाभिमानानं जगण्यासाठी पुढे आल्या पाहिजेत. मला असं वाटतं सर की इथून पुढच्या इथून नंतरचे जेव्हा जेव्हा तुम्ही कार्यक्रम घ्याल हा एक स्तुत्य असा उपक्रम आहे, चांगलं काम आहे, पण अधिक मोठ्या संख्येनं तुमच्या सगळ्या स्त्रिया, मग स्त्री सगळे प्रत्येक स्त्री मग ती कोणतीही असू द्या, कशा इथं उपस्थित राहतील आणि आवर्जून पळत पळत इथं ऐकायला येतील आणि मेळावा आहे म्हटल्यानंतर त्यांना सुद्धा तिकडं जावंसं वाटेल, ऐकावंसं वाटेल, यासाठी अजून मोठ्या प्रमाणात प्रयत्न करा की जेणेकरून स्त्रियांच्या मधली असणारी ही जागरूकता अधिक वाढत जाईल. आता काही अजून वाढलेली नाही असं नाही, अगदी 50-60% स्त्रियांच्या मध्ये जागरूकता आली आहे, स्त्रिया बोलायला लागलेत आणि खूप चांगली प्रगतीही आहेच, पण अजून अशा काही स्त्रिया आहेत की 40% आमच्याकडची अशी स्त्री आहे की ती अजूनही घरातून बाहेर पडत नाही किंवा पडलेली नाही आणि त्यांच्यासाठी काम पुढचं राहिलेलं करणं फार महत्वाचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच म्हटलेले होते की क्रांतीचं चक्र अर्धाच फिरलं आहे, पुढचं अर्धं राहिलेलं तुम्ही फिरवायचं आहे आणि ते मग स्त्रियांच्यासाठी असेल, क्षुद्राती शूद्रांच्यासाठी असेल किंवा समस्त मानवजातीसाठी असं आपण म्हणूया आणि त्यासाठी आपणाला हे काम करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा आमच्याकडच्या असणाऱ्या समाजसुधारकामध्ये मग शाहू फुले आंबेडकरांची असणारी ही विचारधारा असेल, म्हणजे शाहूंनी केलेलं काम असेल, त्यांच्यानंतर महात्मा फुलेंनी केलेलं काम असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना गुरु मानलं ते महात्मा फुल्यांचं काम असेल, तर आमच्या स्त्रियांना सुद्धा आज आम्हाला जे अधिकार मिळाले किंवा आज आम्ही तुम्ही मी कुणीही असू दे की प्रत्येक स्त्री जी घरातून बाहेर पडू शकते आणि काम करू शकते किंवा आपण असं आता गीतामध्ये सांगितलंच मॅडमनी की पंतप्रधानांनी राष्ट्रपती होऊ शकते आणि झालेल्या आहेत आणि कोणत्याही पदावरती आज काम करू शकते, तर ते सगळं काम या असणाऱ्या महामानवानं केलंय हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. गडबड करायची नाही.
गडबड करू नका प्लीज. जरूर जाईल.